चरणों में सदा मेरा ध्यान रहे। चाहे दुख में रहूं चाहे सुख में रहूं, होठों पे सदा तेरा नाम रहे। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवलीला अमृत अध्याय 6वा। श्री गणेशाय नमः। जय जय मदनांतक मनमोहना, मदमत्सकानन दहना, हे भव भय पाशनी क्रंतना, भवानी रंजना भयहारका, हिमाद्री माता गंगाधरा, सिंदूरवद जनका कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिपुरहरा, त्रिदोष शमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवा सुहास्यवदना, नंदीवनांदक मदना, गजांतका दक्ष क्रूरदनना, दानन वदमना दयानिदे, अमित भक्त प्रिय करा, ताटिकांतक पूज्य तापहरा, तुझे गुण वर्णावया दश शतवक्रा, शक्ती नवेची सर्वथा, नित्य शांत निर्विकल्प निरंजना, आशा पाशरमहित विरक्त पूर्णा, निज भक्त पाषाण विमोचना, जन्म मरण मोचक जो, जे विषय कामना युक्त, तुझ स्वामी अन्य भजत, त्यांशी पूर्वीशी विषय पदार्थ, जे जे इच्छित सर्वही, सकामाशी कामना पुरवून, तू निज ध्यानी लाविशी मन, जे परम विरक्त होऊन पद निर्वाण पावती, सोमवार शिवरात्री प्रदोष, आचरता तरले संख्य स्त्री पुरुष, हेच विषयी कथा निर्दोष, श्रुत सांगे शौनकादिका, आर्यावर्त देश पवित्र, तेथीचा चित्रवर्मा नाम नपवर, जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र, तैसा पुण्यशील प्रतापी, जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ, तैसा गोविप्र पाळ कृपाळ, दुष्ट दुर्जन शत्रू खळ, त्याशी काळ दंडावया, प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ, बळास उपमी जे वायुसुत, समगम भूमीस भार्गव अजित, विरोचत माझ कदानाविषयी, शिव आणि श्रीधर त्यांच्या भक्तीशी तत्पर, त्यास झाले बहुत पुत्र, पिती अतुल्य प्रतापी, बहुत नवस करिता पचवदन, एक कन्या झाली शुभानना, सुलोचना नैषद्यांगना, उपमेश तिच्या नपुसती, तारकारिज जनक शत्रुप्रिया, वत्रारिष शत्रुजनका जाया, उमा देता द्विजराज भार्या, बहुत वाटती हळुवट, ते अपर प्रतिमा भार्गवीची, उपमा साजे हेमवतीची, ही द्रुहीण जाया पुत्री मित्राची, उपमा साजऱ्यावी तिथे, कलंकरहित रोहिणी माधव, तैसा मुख शशी अभिनव, त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व, होतिले वाटे कमलोद्भवे, तिच्या जन्मकाळी द्विज सर्व, जातक वर्णिती अभिनव, चित्रवर्मा रायाची अपूर्व, सुख वाटले बहुतजी, एक द्विज बोले सत्यवानी, ही होईल पृथ्वीची स्वामिनी, 10 सहस्त्र वर्ष कामिनी, राज्य करील अवनीचे, एकता तोषला राव बहुत, द्विजास धन वस्त्र अलंकार देत, ज्याने जे मागितले ते उर्वित, नाही नेंदीन म्हणेची, तिचे नाम सीमंतिनी, सीमा स्वरूपाची झाली तेथुनी, लावण्य गंगा चातुर्य खानी, शारदेशी जाणिजे, राव संतोषले कोंदला बहुत, तो अमृतात विषबिंदू पडत, तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला, 14वे वर्षी सीमंतनीशी, वैधव्य येईल निश्चयेशी, ऐसे एकता राव मानसी, उद्विग्न बहुत झाला, वाटे वज्र पडिले अंगावरी, केशोदामिनी कोसळली शिरी, किंवा काळीजी घातली सुरी, तैसे झाले रायाशी, पुढे बोले तो ब्राह्मण, रायाशी उदय करून, होईल सौभाग्यवर्धन, सत्य सत्य त्रिवांचा, विप्रसन्ना गेले सवेग, रायाशी लागला चिंता रोग, तव ती शुभांगी उद्वेग, रहित उपवर झाली, सकळ कळा प्रवीण, चातुर्य खाणीचे दिव्य रत्न, तिचे एकता स्वर गायन, धरती मौन कोकिळा, अंगीचा सुवास पाहून, कस्तुरी मृग घेती रान, इतिहासा वडे प्राणाहून, पाहता नयन न धाती, वदन पाहुनी रतिपती लज्जित, कटी देखुनी हरिवदन न दाखवित, गमन देखुनी लपित, मराळ मानस सरोवरी, क्षण एक चालले गजपती, देखुनी शंकला करीपती, कुरळ केश देखुनी भ्रमर पंक्ती, रंजी घालिती सुवासा, कमळ मृग मीन खंजन, लज्जित देखुनी जिचे नयन,
वेणीची आकृती पाहून भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरून त्या वृक्षी देख, शुक पळती पाहता नाशिक. बिंब फळे अति सुरेख, लज्जित धर देखता. पक्वदांडीप बीज सुरंग बहुत, त्यास लाजविती जिचे दंत. उच देखून कमंडल शंकित, स्वरूप अद्भुत वर्णू किती. तनूचा सुवास अत्यंत, जायत योजनापर्यंत. सूर्यप्रभा समकांती भासत, शशी सम मनोरमा. झाली असता उपवर, तिच्या पद्मिनी सख्या सुंदर. किन्नर कन्या मनोहर, गायन करती तिजपाशी. त्यांच्या मुखे करोनी, वार्ता ऐके श्रीमंतिनी. चतुर्दश वर्षी आपणा लागुनी, वैदव्य कथिले ऋषीने. परमसंताप पावली ते समयी, याज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी. तिचे पाय धरुनी लवलाही, पुसे सदद होऊनिया. सौभाग्यवर्ध व्रत, माये कोणते सांग त्वरित. कोणते पूजू दैवत, कोणत्या गुरुशी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत, 14वे वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेयी बोलत, धरी व्रत सोमवार. सांगे शिवमंत्र पंचाक्षरी, तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झाली या पूजावया त्रिपुरारी, षोडोपचारे सप्रेम. म्हणे तुझ दुःख झाले जरी प्राप्त, तरी न सोडी हे व्रत. ब्राह्मण भोजन दाम्पत्य बहुत, पूजी माये अत्यादरे. पडिले दुःखाचे पर्वत, तरी टाकू नको हे व्रत. उबगन धरी मनात, बोलन ठेवी वृत्तांते. त्यावरी नैषधराज नळजान, त्याचा पुत्र इंद्रसेन. त्याचा तनय चित्रानंद सुजान, केवळ मदन दुसरा. चतुष्षष्टी कळायुक्त, जैसा पितामह नळ विख्यात. सर्व लक्षणी दिसे मंडित, चित्रांगद तैसाची. कुंभिनी शोधिली समग्र, परी त्याहुनी नाही सुंदर. तो 30 योजिला वर, राशी नक्षत्र पाहुनिया. इकडे सीमंतनी आचरे व्रत, सांगितल्याहुनी विशेष करीत. 8 दिवसा 11 दंपत्य पूजित वस्त्रालंकरे. आणि काही ब्राह्मण भोजन, आल्या तिथा देत अन्न. सांग करी शिवपूजन, जागरण सोमनिशी. पंचसूत्रे शिवलिंग, मणिमय शिवसदन सुरंग. कोणी एक निव प्रसंग, न गडे सीमंतिनी पासुनी. शिवास अभिषेकिता पापसंहार, शिवपूजे सामग्री अपार. गंधाक्षता माला परिकर, सौभाग्यवर्धन त्याकरिता. शिवापडे धूप जाळीता बहुवस, तेने अंग होय सुवास. दीप चालविता अंश, वर्धमान होय पै. आणि काही दीपा जागून, कांती विशेष आयुष्यवर्धन. नैवेद्य भाग्यपूर्ण, वर्धमान लक्ष्मी होय. तांबूलदाने यथार्थ, सिद्धचारी पुरुषार्थ. नमस्कारे आरोग्य होत, प्रदक्षिणे भ्रमनाशे. जपे साधे महासिद्धी, होम हवने होय केशव वृद्धी. कीर्तन करिता कृपानिधी, सांगे ठाके पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान, श्रवणे आदी व्याधी हरण. नृत्य करिता जन्म मरण, दुर्जटी दूर करीतसे. तंत वितंत धन सुरस्वर, शिवप्रीत्यार्थ करिता वाघ समग्र. तेने कंठ सुरस कीर्ती अपार, रत्नदाने नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता, सर्व ठाई जय लाभ तत्वता. ब्राह्मण भोजन करिता, वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रेयीने पूर्वी व्रत, सीमंतिनीसी सांगितले समस्त. त्याहुनी ते विशेष आचरत, शिवपूजित आदरे. त्यावरी नैषधाचा पात्र, चित्रांगद नामे गुणगंभीर. त्याची अनोनिया सादर, सीमंतिनी दिदली. 4 दिवस पर्यंत सोहळा झाला जो अद्भुत. तो वर्णिता ग्रंथ यतात, पसरले समुद्रा ऐसा. सहस्त्र अर्बुदे जन जाना, राये दिदले वरदक्षिणा. वस्त्रे अलंकार नवरत्ना, गणना कोण न करवे. अश्वशाळा गजशाळा, रत्नखचित याने विशाळा. चित्रशाळा नतशाळा, अंदन दिदले जामाता. 4 दिवस पर्यंत 4 वर्ण केले तृप्त. विप्रा दक्षिणा दिदली अपरिमित, नेता द्विज कंटाळती. आश्रमाधन नेता ब्राह्मण, वाटेस टाकीत न नेवे म्हणून. याच कामुकी हेची वचन, पुरे किती न्यावे.
रायाचा औदार्य कृशान दारिद्र्य रान टाकिले जाळून दुराशा दुष्ट कंटक मन दग्ध झाले मुळीहुनी धनमेघ वर्षता पार दारिद्र धुळा बैसला समग्र याचक तृप्ती तृणांकुर टवटवीत विरुडले असो नैषद्यपुरीचे जन पाहती चिमंतिनीचे वदन इंदू कळा षोडश चिरुण द्विजवोतिले 32 कलंक काढून निशेष द्विजसंधी भरल्या राजस मुखीचे निगता श्वासोश्वास सुगंध राज तोची वाटे जल जलमुखी जलकंठ जल जलमाला तेज वरिष्ठ जलजनी निंबपत्रे करुणी एकवट ओवाळून टाकिती शशीमुखा असो साडे झाली अपूर्ण नैश्य देशा गेला इंद्रसेन सकळ वराडी अनुदिन सौंदर्य वर्तिती सीमंतिनीचे विजयादशमी दीपावळी लक्षून जामातरही विलामाने करून किती एक दिवस घेतला ठेवून चित्रवर्मा राजेंद्रे जैसा श्रीरंग आणि इंदिरा तैसा जोडा दिसे साजिरा नाना उपचारा वधूवरा समयोची करी बहु कोणे एके दिवशी चित्रांगद सवे घेऊनी सेवक वृंद धुरंधर सेना आगाद जात मृगे लागुनी वनी खेळता समला फार धर्म आला तृप्त शरीर जाणून नौका सुंदर यमुना डोही घातली त्यात मुख्य सेवक घेऊन बैसला चित्रागंध गुण निधान आवले आवली ती चहूकडून कौतुके भाषण करिता ती कृतांत भगिनीचे उदक कृष्णवर्ण भयानक त्या उदकाचा अंत समक्य कधी कोणी न घेतला तो प्रभंजन सुटला अद्भुत नौका तेथे डळमळीत आवले आक्रोश बोलत नौका बुडाली म्हणूनिया भयभीत झाले समस्त नौका बुडाली अकस्मात एकची वर्तला कांत नाही अंत महाशब्दा तिरी सेना होती अपार तिच्या दुःखाशी नाही पार चित्रांगदाचे पाठी राखे वीर आकांत करीती एकसरे सेवक धावते हाक फोडीत चित्रवर्म्याशी जाणवीत मात राव वक्ष स्थळबळवीत चरणी धावत यमुना तिरी सिविके माझी बैसोनी माते समवेत सीमंतिनी धावत आली ते चक्षणी पडती धरणी सर्वही दुखार्णवी पडली एकसरी ते कोणाशी कोण सावरी सीमंतिनी पडली अवनीवरी पिता सावरी तेशी माता धावुनी उठा उठी कन्येच्या गळा घाली मिठी शोक करीतेने सृष्टी अकांत एकची वर्तला सीमंत्रिणीचा शोक कोणी डळमळू लागली कुंभिनी मेदिनी वसनाचे पाणी तप्त झाले एकसरे पशु पक्षी वनचरे समस्त वृक्ष गुल्पलता पर्वत त्यासही शोक अत्यंत सीमंतिनीशी पाहता शोके मूर्छना येऊनी निचेष्टित पडली सीमंतिनी तो इंद्रसेना सहित गृहिणी आली वार्ता एकोनिया अवघी झाली एकत्र दुखार्णवाचा न लगे पार स्नुषे ते देखून श्वशूर शोकाग्नीने कळविला चित्रागंधाची माता पडली क्षिती तिचे नाम लावण्यवती सकळ स्त्रिया साविरती नाही मिती शोकाशी मृतिका घेऊनी हस्तकी लावण्यवती घाली मुखी मने गहन पूर्वकर्म की शोक झाला यथार्थ माझा एकुलता एक बाळ चित्रागंध परमस्नेहाळ पूर्व पापाचे हे फळ कालिंदी काळ झाली आम्हा माझी अंधाची काठी पाही कोणी बुडविले यमुना डोही मजा अनाथाची गाठी पाही कोणी सोडून या निर्दये माझा दावा गे राजहंस कोणी नेले गे माझे पाडस माझा चित्रागंध डोळस कोणी चोरून नेला गे म्हणे म्या पूर्वी काय केले प्रदोष व्रत मध्येच टाकिले की शिवरात्री अन्न घेतले की व्रत मोडिले सोमवार की रमाधव उमाधव यात केला भेदभाव की हरी कीर्तन गौरव कथा रंग उच्छेदिला की पंक्तिभेद केला निशेष की संत महंता लाविला दोष की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे की दान देते म्हणून ब्राह्मणाशी चाळविले बहुत दिन की दाता देता दान केले विघ्न म्या पूर्वी
कोणीच्या मुखीचा घास काढिला, की गुरुद्रोह पूर्वी मज पडला. की पात्री ब्राह्मण बैसला, तो बाहेर घातला उठुनी. की कुरंगी पाडसा विघडविले, की परिवाज्र का प्रति निंदिले. तरी येथे निदान केले, त्याच दोषास्तव वाटे. असो प्रधान वर्गी सावरुनी, सहपरिवारे चित्रवर्मा सीमंतिनी. स्वनगराशी नेऊनी, निज सदनी राहविली. इंद्रसेन लावण्यवती, शोके संतप्त नगरा जाती. तव दायाद येऊनी पापमती, राज्य सर्व घेतले. मग इंद्रसेन लावण्यवती, देशांतरा पळोनी जाती. तेथून या शत्रुधुर्णी आणती, बंदी घालिती दृढ तेव्हा. इकडे सीमंतिनी व्रत, न सोडून अत्यादरे करीत. एकादश शतदंपत्य, पूजी संयुक्त विधीने. सर्व ही भोगवर्जुनी जाण, यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण. 3 वर्ष झाली पूर्ण, यावरी वर्तमान एका पुढे. इकडे चित्रागंध यमुनेत बुडाला, नागकन्यांनी पाताळी नेला. नागभुनीची पाहता लीला, तटस्थ झाला राजपुत्र. दिव्य नारी देखिल्या नागिनी, पद्मिनी हस्तिनी चिरथिनी. शंखिनी अतिचतुर भामिनी, सुवासांगी ज्याचिया. ज्याच्या पदनखी निरंतर, गुंजारव करीती ब्रह्मर. ज्यांचा देखता वदन चंद्र, तपस्वी चकोर वेधले. नवरत्नाचे खडे, पसरले तेथे चहूकडे. स्वर्ग सुखाहुनी आवडे, पाताळ भुवन पाहता. तक्षक नागराज प्रसिद्ध, त्यापुढे उभा केला चित्रागंध. साष्टांग नमित सदद, होऊनी स्तुती करीतसे. निर्भय ते राजसूत, तक्षक वर्तमान पुसत. जे जे वर्तले समस्त, केले श्रुतू चित्रागंधे. मागुती नागराज झाला बोलता, तुम्ही कोण्या दैवताशी भजता. यावरी शिवमहिमा तत्वता, झाला वर्णिता चित्रागंध. प्रकृती पुरुष दोघे जने, निर्मिली इच्छा मात्रे जेने. अनंत ब्रह्मांडे प्रीतीने, रचिली हेळा मात्रे. इच्छा परततात जाण, अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून. प्रकृती पुरुषात होती लीन, पंचभूते तत्वासहित. मग दोघे एक प्रीती, आदि पुरुषा माझी सामावती. तो सदाशिव निश्चिती, आम्ही भजतो तया ते. ज्याच्या मायेपासून झाले त्रिमूर्ती त्रिगुण. त्या सत्वांशे करून विष्णू जैने निर्मिला. रजांशे केले विरंचीस, तमाशे रुद्र तामस. तो शिवपुराण पुरुष, आम्ही भजतो सर्वदा. पाताळ अंतरिक्ष दश दिशा त्रिभुवन, पंचतत्व सरिता मोदिनी वर्सन. भस्मलोष्ट अष्टधातू व्यापून, उरला तो शिव भजतो आम्ही. अष्टादश वनस्पती सर्व बीजे, आकारा आली सहजे. व्यापिले जैने कैलास राजे, त्याचे उपासक आम्ही असो. ज्याचे नेत्र सूर्य जान, रोहिणीवर ज्याचे मन. रमा रमण ज्याचे अंतकरण, बुद्धी द्रोहीन जयाची. अहंकार ज्याचा रुद्र, पाणी जयाचे पुरंदर. प्रतांत दाडा तीव्र, विराट पुरुष सर्व हि जो. एवं जे तुके देवता चक्र, ते शिवाचे अवयव समग्र. एकादश रुद्र द्वादश मित्र, उभे त्या पुढे कर जोडुनी. ऐसे ज्याचे गुण अपार, मी काय वर्णू मानव पामर. त्यांच्या दासाचे दास किंकर, आम्ही असो कश्यपात्मजा. ऐसे वचन ऐकुनी सतेज, परम संतोषला दंशुकराज. क्षेमलिंग देऊनी कद्रुतनुज, नाना कौतुके दाखवी तया. मने देवास जे दुर्लभ वस्त, ते आहे समस्त. तू मज आवडीशी बहुत, राहावे स्वस्थ मज पाशी. चित्रागंध मने महाराजा, शिवकर्णभूषणा सतेजा. जननी जनकाशी वेद माझा, एवढाच मी पोटी तयांच्या. 14 वर्षाची सीमंतिनी, गुणनिदान लावण्य खाणी. प्राण देईल ते नितंबिनी, बोलता नयनी अश्रू आले. माता पित्याचे चरण, खंती वाटते कधी पाहिन. माझी माता मजविन कष्टी जाण, नेत्री प्राण उरला असे. तरी मज घालविने ऊन, म्हणून धरले नागेंद्राने चरण. तक्षक होऊन प्रसन्न, देत अपार वस्तु ते.
म्हणे द्वादश सहस्त्र नागांचे बळ, दिले तुझ होईल सुफळ. तैसाची झाला तात्काळ चित्रागंधवीर तो. तू करशील जेव्हा स्मरण, तेव्हा तुझ संकटी पावेन. मनोवेगे वारू आणून चिंतामणी सवे दिनला. दुर्लभ रत्ने भूमंडळी, देत अमूल्य तेजा गळी. पर्वताकार मोठ बांधिली, शिरी दिली राक्षसाच्या. देत दिव्य वस्त्रे अलंकार, सवे कदिल्ला फणीवर. मनोवेगे यमुना तीर, कृमुनी बाहेर निघाला. झाले 3 संवत्सर, चहूकडे पाहे राजपुत्र. तेच समयी शिवंतनी स्नानाची सत्वर, कालिंदी तीरा पातली. एकाकडे एक पाहती, आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्य रत्न पंडित नपती, चित्रागंध दिसतसे. फणी मस्तकीचे मुक्ते सतेज विशेष, भुजेपर्यंत डोले अवतंस. गजमुक्ताच्या माळा राजस, गळा शोभती जयांच्या. 5 जडल्या कटी मेखलेवरी, तेने हिरवी झाली धरित्री. मृग पशु धावती एकसरी, नवे त्रणे वाढले म्हणून या. मुक्ता फळे देखोनी ते जाळ, धावतची येती मराळ. देखोनिया रक्तरत्नाचे ढाळ, कीर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध, देखोनी धावती मिलिंद. 10 दिशा व्यापिल्या सुबद्ध, घ्राण देवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतनी, ब्रह्मचक्री पडली विचारमणी. चित्रागंध ही तटस्थ होऊनी, क्षणाक्षणी न्याळीत. कंठभूषणे रहित मंगळसूत्र, हरिद्रा कुंकुम विरहित वक्र. अंजन विवर्जित नेत्र, राजपुत्र पाहातसे. न्याहाळीता तटस्थ स्वरूपाशी, वाटती रंभा उर्वरीशी दाशी. कुचक मंडुलयाशी, उपमा नाही द्यावया. तप्त चामी करवर्ण डोळस, चित्राक्रांत अंग झाले क्रस. की चंद्रकळा राजस, ग्रहण काळी झाकोळती. बघतीये पाशी येऊन, पुसे साक्षेपे वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण, मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून, सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता सुवे नयन, भरून या चालिले. अश्रुधारा स्रवती खालत्या, लाविल्या पयोधर लिंगास गळत्या. दंतजियेचे बोलता, नक्षत्रायशी लकलकती. श्रीमंतनीच्या सख्या चतुर, राजपुत्रा सांगती समाचार. 3 वर्ष झालीचा व्रतार, बुडाला येते यमुना जवळी. इची सासू स्वर दोन्ही, शत्रुनी घातली बंदी खाणी. हे शुभांगी लावण्य खाणी, येसी गती येची. कंठा दाटला सदनीत, चित्रानंद खाली पाहात. आरक्त रेखांकित नेत्र, वस्त्रे पुसित वेळोवेळा. श्रीमंतनी सख्यास सांगे खून, कोण कोटील पुसा वर्तमान. सख्या पुसती वेळोवेळा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष, जाचो चिंतलिया ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास, गमनामुचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान, मग श्रीमंतनी सहाती धरून. कानी सांगे अमृत वचन, भ्रतार तुझा जिवंत असे. आजी 3 दिवसा भेटवीन, लटिके नव्हे कदापि जाण. श्री सदाशिवाची यान, सत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी, तुझे ऐश्वर्य चढेले थुनी. परी ही गोष्ट कोणा लागुनी, दिवस सत्र प्रगटू नको. ऐसे सांगोनी परमस्नेहे, एरी चोर दृष्टी मुख पाहे. म्हणे वाटते चित्रागंध होय, ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा, मग आठवी भवानी महेशा. करुणा करा पुराण पुरुषा, न कळे लीला गम्य तुझी. हा परपुरुष जरी असता, तरी मज का हाती धरिता. स्नेह उपजला माझी या चित्ता, परमाप्त वाटतसे. काय प्रासून याला अमृत, की काळे गिळून या उगाळिया सत्य. हे मदनांत क्षडाशतात, तुझे कृतर्थ न कळे मज.
जगन्निवासा हे करशील सत्य, तरी 11 लक्ष पूजिन दंपत्य. तितक्याच वाती यथार्थ बिल्लदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र, सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि स्वसुर त्यासी सांगू जातो आता. तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार त्यास सांगेन. एरी करून हास्यवदन निज सदना प्रती गेली. सख्या बोलतियान वाहून, तुझा व्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन. श्रीमंतिनी म्हणे वर्तमान, फोडू नको गे उग्या रहा. श्रीमंतिनीच्या मुखा कमळी सौभाग्य कळा दिसू लागली. सुखासनारूढ सदना केली, कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित आरुढला श्रीमंतिनी कांत. निजगमा बाहेर उपवनात जाऊनिया उतरला. नाग मनुष्य वेश धरून शत्रुस सांगे वर्तमान. 12 शस्त्र नागांचे बळ घेऊन चित्रागंध आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य, तव ते समस्त झाले भयभीत. एरू मनेंद्रसेन लावण्यवती यथार्थ, सिंहासनी स्थापा वेगी. मग नाग जाऊन माता पित्याशी सांगे वर्तमान. त्याशी आनंद झाला पूर्ण, त्रिभुवन तन समाये. तो शत्रू होऊन शरणांगत, उभयंतासी सिंहासनी स्थापित. दायाद कर जोडून समस्त, म्हणती आम्हा रक्षा सर्वस्वे. मग सर्व दळभार सिद्ध करून भेटीस निघाला इंद्रसेन. वाद्यनादे संपूर्ण भूमंडळ डळमळी. माता पिता देखोन सप्रेम धावे चित्रागंध सुजान. धरुणी पित्याचे चरण क्षेमलिंगनी मिसळला. मग लावण्यवती धावत चित्रागंधाच्या गळा मिठी घालीत. जैसा कौशल्यशीर गुणात चतुर्दश वर्षानंतरे. हारपले रत्न सापडले, की जन्माधाशी नेत्र आले. की प्राण जाता पडले मुखा माझी अमृत. कारभार घेऊन अमूप धावती देशोदेशीचे भूप. पौरजनाचे भार समीप येऊन या भेटती. हनुमंते आणि लागिरी द्रोण, जेवी उठविला उर्मिला रमण. आनंदमय झाले त्रिभुवन, तैसेची पूर्ण पय झाले. माता पित्या समवेत चित्रागंध चालेला मिरवत. नैषधपुर समस्त शृंगारिले ते दवा. चित्रवर्म्याशी सांगावया समाचार, धावता ती सेवक भार. महाद्वारी येता साचार, मात फुटली चहूकडे. 4 जाऊन या रायास वंदित, उठाजी तुमचे आले जामात. राव गजबजला धावत, नैनी लोटता आनंदाश्रू. कंठा झाला सददीत, रोमांच अंगी उठे ठाकत. समाचार आणिला त्याशी आलंगित, धनवस्त्रे देत सीमेहुनी. अपार भरुनी रथ शर्करा नगरा वाटीत. मंगळ तुरे अद्भुत वाजो लागली एकसरे. धावले अपार भुसूर, राये कोस दाविले समग्र. आवडे ते तुके धन न्यावे सत्वर, सुखाशी पार नाही माझ्या. जय जय शिव उमानाथ, म्हणून राव उडत नाचत. उपायने घेऊन धावत प्रजाजन नगरीचे. श्रीमंतिनीसी बोलावून दिव्यालंकार लेपवून. जय जयकार करून मंगळसूत्र बांधिले. दिव्य कुंकम नेत्रियंजन, हरिद्रा सुमनहार चंदन. सौभाग्यले विविती जान, 13 गुणी विळे देती. एक शृंगार सावरती, एक पीक पात्र पुढे करीती. नगरीच्या नारी धावती, श्रीमंतनीशी पाहावया. माता धावती सददीत, श्रीमंतनीची रदी धरीत. माये तुझा सौभाग्य समुद्र, संभाव्य उचंबळला. ऐश्वर्य द्रुम गेला तुटून, पुढती विरुडला भेदित गगन. तुझी सौभाग्य गंगा भरून, अक्षय चालिली उतरेना. धन्य धन्य सोमवार व्रत, 11 लक्ष पूजिली दंपत्य. जितवन करावयास जामात, बोलावू धाडिले त्वरीने. माता पित्या समवेत चित्रागंध नगरा येत. चित्रवर्मानपती त्वरित सामोरा येत तयाशी. जामा माताच्या कंठी, धावून स्वसुरे घातली मिठी. ब्रह्मानंदे भरली सृष्टी, पुष्पवृष्टी करीती देव.
नगरा माझी आणिली मिरवत, पुन्हा विवाह केला अद्भुत. मग एकांती चित्रागंधनपणात, बोलावी तशी म्हणतिनीशी. पाताळीचे अलंकार अद्भुत, श्रीमंतिनी लागिले ववीत. नवरत्न प्रभा फाकली अमित, पाहता तटस्थ नारी नर. पाताळीचा सुगंध राज निघूती, आत्महस्ते ववी श्रीमंतिनी प्रती. नाना वस्तू अपूर्व क्षिती, स्वसुर लागी दिदल्या. सासूसुरांच्या चरणी, मस्तक ठेवी श्रीमंतिनी. माये तुझा सौभाग्य दधी उंच बळोनी, भरला असो बहुकाळ. पुत्र श्रीमंतिनी सहित, इंद्रसेन नैषद्यपुरा जात. अवनीचे राजे मिळूनी समस्त, छत्र देत चित्रांगदा. समस्त राज्य कारभार समर्पून, तपाशी गेला इंद्रसेन. तेथे करून या शिवार्चन, शिवपदाशी पावला. 8 पुत्र पित्या समान, श्रीमंतिनीशी झाले जाण. 10 सहस्त्र वर्षे निर्विघ्न, राज्य केले नैषद्यपुरी. जैसा पितामह नळराज, परमपुण्य श्लोके तेजपुंज. तैसा चित्रागंध बुबुज, न्यायनीती वर्ततसे. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, श्रीमंतिनी चढते करीत. तिची ख्याती अद्भुत, सुत सांगे शौनकादिका. श्रीमंतिनी आख्यान सुरस, एकता सौभाग्यवर्धन स्त्रियास. अंतरला भ्रतार बहुत दिवस, तो भेटेल परतोनी. विगद्धवा एकती, त्या जन्मांतरी दिव्य व्रतार पावती. शिवचरणी धरावी प्रीती, सोमवार व्रत न सोडावे. ऐसे एकताख्यान, अंतरला पुत्र भेटेल मागुतेन. ऐरारोग्य ऐश्वर्य पूर्ण, होय ज्ञान विद्या बहु. गडांतरे मृत्यू निरसोनी जाय, गतधन प्राप्त शत्रु पराजय. श्रवणे पठणे सर्व कार्य, पावे सिद्धी येण्याची. श्रीमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण, भक्ती माग माशी करिता स्नान. त्रिविध दोष जाती जळोन, शिवपद प्राप्त शेवटी. श्रीमंतिनी आख्यान सुधारस, प्रासन करीती सज्जन त्रिदश. निंदक असुर तामस, अहंकार मद सेवविती. अपर्णा हृदय अरविंद मिलिंद, श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद. अभंग अक्षय अभेद, न चळे ढळे कदाही. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन खंड, षष्टोध्याय गोड हा.